सागर कसा गिळेल असं नाही. त्या महिलांना प्रश्न करायला कशा प्रकारे बघा गीतामधून आहे का उकलं चुकल्याचं माफ करा काऊन येत मी अपंग बाई सुद्धा आहे आणि आडाणी सुद्धा आहे आणि म्हणून जमवून शेजारी वा वदनी रमाई जमवून शेजारी वदनी रमाई अगं नाही ग नाही ग नाही ग सागर गिळणार नाही अगं नाही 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 सागर गिळणार नाही अगं नाही ग नाही ग नाही ग सागर गिळणार नाही अगं नाही ग नाही ग नाही ग सागर गिळणार नाही बाई नाही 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 ग सागर गिळणार नाही बाई नाही ग नाही ग नाही ग सागर गिळणार नाही समोरी शेजारी वदनी रमाई जगमोहन शेजारी वदनी रमाई अगं नाही ग नाही ग नाही ग सागर गिळणार नाही अगं नाही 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 सागर गिळणार नाही अगं नाही ग नाही ग नाही ग सागर गिळणार नाही बाई नाही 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 ग सागर गिळणार नाही हा या बाई त्या महिलांना प्रश्न करायला लागलेले आहेत की असं माझ्या साहेबाला होणारच नाही कारण की माझा साहेब ज्ञानाचा सागर आहे आणि म्हणून माझ्या साहेबाला कधी नाही होणार धोका माझ्या साहेबाला कधी नाही होणार धोका माझ्या साहेबाला कधी नाही होणार धोका साक्ष देतो बाई माझ्या काळजात तो साक्ष देतो बाई माझ्या काळजात तो साक्ष देतो बाई माझ्या काळजात जर मंडळी या गीताच्या शब्दाचा जर विचार करणारे असले तर त्यांच्या खरोखरच हृदयातून डोळ्यातून पाणी आपण मध्ये उतरते कारण की विशेष कसा आहे तो रमाईचा काय म्हणतात रमाई काय प्रश्न करायला लागलेले आहेत जमवून इथे माझ्या साहेबाला कधी नाही होणार धोका माझ्या साहेबाला नाही होणार धोका माझ्या साहेबाला नाही होणार धोका साक्ष देतो बाई माझ्या काळजात धोका साक्ष देतो बाई माझ्या काळजात धोका साक्ष देतो बाई माझ्या काळजात धोका डोळ्याच्या गाडावरली कोकिळाची गाई डोळ्याच्या गाडावरली कोकिळाची गाई अगं नाही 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 सागर गिळणार नाही वा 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 अगं नाही ग नाही ग नाही ग सागर गिळणार नाही अगं नाही ग नाही ग नाही ग सागर गिळणार नाही अगं नाही ग नाही ग नाही ग सागर गिळणार नाही उतरत ती सागराच्या लाटात उतरत ती सागराच्या लाटात मत कसं करतील माझ्या साहेबाचा वाटा मत कसं करतील माझ्या साहेबाचा वाटा मत कसं करतील माझ्या साहेबाचा वाटा रमाबाई काय म्हणते घुसू द्या कितीही सागराच्या लाटा आणि बंद कशा करतील माझ्या साहेबाचा वाटा एवढा आत्मविश्वास पतीचा पतीवर पतीचा पतीवर आणि पत्नीचा पतीवर असला पाहिजे फार एवढं ठाम निर्णय घेणारी माझी रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजारीवरून घेऊन येत असताना हा तेव्हा घडलेला
आवश्यक आहे आणि म्हणून आमच्या ताई या ठिकाणी पुढे सादर करतात. बारा माता काय म्हणतात. माझ्या धन्याचं जीवन माझ्या धन्याचं जीवन एवढं अनमोल आहे आणि तेच रमाबांना आपल्याला प्रश्नामध्ये त्या महिलांच्या प्रश्नामध्ये गुंतवण्यासाठी म्हणतात की बाई तुम्ही जसं म्हणतात ते तसं कधी होणार नाही. आणि म्हणून रमाबाई पुढे म्हणतात काय जीवन वर्तन आली ती कशी